मुलीचा विनय भंग करत तिला फरफटत नेणाऱ्या त्या रिक्षा चालकावर कारवाई होणार आहे, तसं आश्वासनच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. ठाणे स्टेशन परिसरात एका रिक्षा चालकानं मुलीचा विनय भंग करत तिला फरफटत नेलं होतं. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत चित्रित झाला होता. या रिक्षा चालकावर आता कडक कारवाई करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. या मुलीला त्यानं अक्षरशः फरफटत नेलं होतं. मुलगी जखमी झालेली आहे. तिच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मला असं वाटतं की घटना गंभीर आहे, कडक कारवाई केली जाईल, पण याकरता सगळ्या रिक्षावाल्यांना दोषी धरणं हे योग्य होणार नाही. जे चूक करतील त्यांच्यावर कारवाई होईल. बहिणाबाईंची जात्यावरची ओळ म्हणजे